हॅलो गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल. आय होप तुम्ही सगळी जण बरी असलेली. आम्ही सुद्धा खूप बरी असा. सो आता आम्ही परतून देंगेरूच वयता. पप्पाचो बर्थडे आहात. पप्पाचो बर्थडे सेलिब्रेट करपाक आणि व्हडलेशें काय सेलिब्रेशन करपाचें ना. आमी बिश्तो बारीकसो केक कट करतली आणि मागीर बेश्टाला जेवण आसतलें बारीकशें आणि तेच जेवतली आणि जालें. चिली मारताले. चिली मसाला दाखयताले. पयलीं आतां आमी पप्पाक केक हाडपाक वयतली कलंगूट. सो थंयसून मागीर आमी वयतली घरा. सो मेळता तुमकां. बाय बाय. केक शॉपा कडेन पावले आमी. तो गेलो केक घेवपाक. चडशे आमी हांगासरलेच घेता. देवळा ऑपोजिटूच आहात. खंयची घेवया? चॉकलेटूच घेवया. ठीक आहे. प्रतीक काढताय. ही केक ऑर्डर केले आम्ही, चॉकलेट डिलाइट. कॉल मारता तुका मागे टेम्परात. सो फायनली घेतलो आम्ही केक. फायनली घरा पावले आम्ही. कशी घातला केशव? केक दी. मम्मी हाय कर. पप्पाचा बर्थडे आहे, किती म्हणून सोदताय तू? हॅपी बर्थडे पप्पा. आज पप्पाचा बर्थडे. बरे रांदता आज. माझं जावई रांदता आज. आणि मावशी सुद्धा येयला आहेत बर्थडे. मावशी काल लास्ट व्हिडिओ मावशी लॉजताली. आता हाय कर नो. दोन रावलंय. किती तुका जाय ते? मणके आणला माझा. मणके तुला लायक पडला म्हणा. मणके आणला तुका मणके लायक केक आम्ही हाडून दवरले हांगासर. मावशीन हाडलेले स्क्विड्स हायन म्हाका थोडे फ्राय करून घेतला आणि एका सायडीक मम्मी चिकन करता. हो साईबाबाचो फ्रेम आमकां पप्पाच्या फ्रेंडान लग्नाक गिफ्ट केल्लो. तो आयज आमी आमच्या न्हू मम्मी पप्पाच्या बेडरूमान लायता. कसा आणू फ्रेम? हा बरो फिक्स केला नो. ह्याच्या नेसनूच जायना. आयज जायना दिसता आमचा बर्थडे. आणि माझी जस्सी घातली हा. सो फायनली फ्रीजीतली केक काढले आम्ही बाहेर आणि आता केक कट करतली. पेटय न्हू केशव. हो फॅन बंद करचो पडटलो दिसता कट करून. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you. May the good Lord bless you. May the good Lord bless you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you. पप्पाच्या बर्थडे दिसा मम्मीन आयज नवो ड्रेस घातला. नाईट ऑन फाईट. पप्पा सांगता. तू बरय न्हू मम्मी. खंय वयताय न्हू पप्पा बरयता तुका. चलचो क्यू सगळं बऱ्या हा बघ.
व्हिडिओ निघाला किती हा, on आहे. चार नव्हते आता त्यांना काय सो पप्पा काय ऑनलाईन गिफ्ट ऑर्डर केलेले वॉच ऑलरेडी अनबॉक्सिंग केला त्याची आम्ही आणि दिवपा घ्यादूत ना आता आमका सो आता काढता तुमच्या फुडल्यान पप्पा तिथं आणि पप्पा ओपन करून लायता बंद कर थँक्यू ओपन कर बांधा हाते बांधून घे वाईट चल अनबॉक्सिंग कर कशा नाईस गुड टायटन झाले थँक्यू उघड असत ना काय त्याच्या रिया या त्याही काढून जा ये स्क्रीन कशी आहे ना त्याच्यात ती सो आमचे फायनली केक कटिंग झाले आता मम्मी आणि मावशी वाढून गेल्या आमका आणि आता आम्ही बसल्या सो आता आमचे जेवण रेडी झाले असा स्क्विड्स फ्राय केला चिकन ग्रेव्ही चिकन मसाला राईस आणि स्लाइस ब्रेड आणि सलाड आता आम्ही जेवतली जेवण मेळटा तुमकां बाय बाय सो असं आलं आमचं धाकटुसं सेलिब्रेशन आय होप तुमकां आयचो व्लॉग आवडला आसतलो चिकन हांवें रांदलेले काय तर रांदूंक नाही न्ही रांदता म्हणून परत कामार गेलो सो आयचो आमचो तुमकां ब्लॉग व्हिडिओ लाईक झाला आमच्या चॅनलाक शेअर करा सबस्क्राईब करा आणि फॉलो करा मग असो थँक्यू फॉर वॉचिंग सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ बाय